तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर आणि डेली ब्लॉग मध्ये. ओके, तर आज आहे मंडे, सोमवार आहे. तर नाही मामी गेली. तर सकाळ सकाळ पिल्लूला आमच्या खायचंय ऑरेंज संत्र खायचंय. तर बोलतोय फोडून दे, तर त्याला सोलून देतो आणि आम्ही खातो. काय बोलतो पिल्लू, बरोबर की नाही? हे सोलूया आणि खाऊया. असं नाही खायचंय, येडा आहे आमचा, येडा पिल्लू. तर चला, आणि कालचा ब्लॉग बघा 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 कालचा ब्लॉग. मजा आली, मम्मीने मस्ती मजा व्हिडिओ गेम करताना. आणि ते शॉर्ट्स येणार, फटाफट एडिट करू आणि टाकू. टाइम काढ नक्कीच, आणि अजून शूट करू. काय बोलतो पिल्लू, एक नंबर या. तर मित्रांनो, मस्तपैकी बनते इकडे मॅगी. आटावाली मॅगी. आम्हाला आता आटा मॅगी आवडायला लागली. तिकडं अरे चल ना यार, हे काय मध्ये मध्ये यार, पाय वडायला लागल्या. पाय वडतोय माझा सरपडी. घे ना, घे घे. तर मॅगी बनवू दे. मॅगी झाल्यावर बघू आपण, मस्तपैकी मॅगी होऊ दे, मग बघूया आपण. हा बघा रुसलाय बघा, हा बघा. तर चला, नंतर भेटूया. त्याला मारतो आता मी, मग पटके देतो. ते बघा परत चालू झालंय बघा. पायात काय घे, काय झालं? लांबलास का? तर मित्रांनो, आलेलो ऑफिस वरून घरी, आणि मारते बघा एवढा. आणि त्या शिवला आम्ही फसवलंय, बोललो मम्मी गुलाबजाम बनवते. तर बघा बघायला गेला आणि तिथं उद्योग करत बसलाय. मम्मी बघ, मग का गुलाबजाम खाल्ले का? कसेच गुलाबजाम पिल्लू? उल्लू बनाया बडा मजा. नक लागलं तर बघ, मग नक लागलं तर बघ. हे बघ हिजानी मारतो मग. तू भाग ना, या असे तू भाग ना. नक लागलं तर ओरडायचं त्याला बघ. लय मार खाणार हा, लय. चल चल चल, उद्या शाळेत जा. मामी बघ काय सांगते बघा. मामी पिल्लूला, उद्या पिल्लूची शाळा आहे. मामी पिल्लूला ट्रेनिंग देते. मला मम्मी काय बनवते? भेंडी. अरे काय भेंडी? त्या दिवशी ब्लॉग मध्ये पण भेंडी, आता पण भेंडी. काय भेंडी? तू भागी असे भाजी विचार, आईला काय बनवते विचार. आणि हा आहे ना, लय मस्तीखोर झालाय आता, लय. तर चला, नंतर भेटूया. याला आता घरी सोडूया आणि नंतर भेटूया. ओके, तुला घरी सोडू उद्या. आता नाही, उद्या घरी आता घरी जा. मला व्हॉइस नोट पाठवतोय की मामा ये लवकर घरी आणि मला गावी घेऊन चल उद्या. चला, नंतर भेटूया. याची मस्ती अशीच चालू राहील. हे बघा, याची मस्ती अशीच चालू राहणार. हे बघा, हाय बघा. हे बघा, इकडे ही याच्याने मला मारत बसले. हिला एक काम नाही, ह्याला एक काम नाही. आता मामीला आम्ही दोघं मिळून मारणार. गावाले आता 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 हे ढंकटाकन ही साईड चांगली आहे. ढंकटाकन बजाव. लागला लागला, कसं लागलं आम्हाला मारतो. कसं लागलं? बस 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 बस, मामी राहिली. देव राहिली मामी. हे पण क्या पिले? लिंबू सरबत. पिलो हात लाव, पिलू घे. आणि एक ग्लास पाणी. पिलो पाणी आण जा आपल्याला. काम गार आहे. लिंबू सरबत ठेव ना बाई. जा ना, पाणी आण जा पहिले पियाला. अरे एक ग्लास पाणी आण जा पियाला. चल जा, काम कर. एक ग्लास पाणी, त्यातलं तू पियालास ना तर परत पाठवणार आणायला. ओके ओके, काय इकडे बघ. थंब दे, थंब.
बघितलं चॅप्टर बघितलं याला आता मला परत घेऊन ये मम्मी यांनी संपवलं पिल्लूच्या हातात देऊ मम्मी यांनी संपवलं अंक मला आता एवढंच आहे ना उष्ट बघितलं किती चॅप्टर आहे अजून आण जा पहिलं पहिलं अजून आण चल अजून आण चल चा दिवस संपलेला आहे मला अजून झोप काय बोलते मला पण आले आले हा मग झोपा तुम्ही आले. चला उठक चलाच तर चला आजचा ब्लॉग पुरा काय मजा मस्ती झाली तर कमेंट करा लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या शुभरात्री काय